सावंतवाडी येथील चिटणीस नाका परिसरात चारचाकी आणि एसटी बस यामध्ये विचित्र अपघात घडला। यामध्ये बघ्यांनी मोठी गर्दी केली होती। MH12 FP 6693 क्रमांकाची गाडी आतमध्ये चालक नसताना थेट चालत्या एसटी बसवर जाऊन आदळली। हँडब्रेक न लावल्यानं ही चारचाकी थेट एसटीला धडकली। यावेळी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती। तसंच रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या रांगा लागल्या होत्या।